आजी गोंदा कुठेही बसतेस तू वेला चालत कुठेही बसतेस वेली आणि ती पण फुल अशी अशी करते तरी त्याला काही नाही काही नाही. किती वाजले? 7:30. कुठे बसला? उची गोदी उची गोदी गोदी गोदी. चला बघ बाबाला दाखव. अरे तो बघ तिथे एकटा आहे. अय्या तो एकटा आहे. मग भूषण नाहीये तिथे. तू ह्याला बघशील का? थांब थांब थांब. ही श्रिया. शियाना आजी माझी गोंदा कुठे बशी तू कुठे कुठे बशी तू. दीदीच्या सायकलमध्ये आत बसलास. बाबा कुठे गेले? अरे इकडे. ओ बोल. ए थांब बाजू बाळा आहे बघ मी व्हिडिओ काढते. आपण बाबाकडे जाऊ. बाबा कुठे? जिम जिम.